नमस्कार, मी नीता. कुक विथ सुष्मितामध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आणि आजची आपली रेसिपी आहे अस्सल मालवणी चिकन. तेही 1 किलोच्या प्रमाणामध्ये कसं बनवायचं त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. फक्त 3 स्टेपमध्ये हे मालवणी चिकन मी तयार केलं आहे. तर स्टेप पहिली, त्याच्यामध्ये चिकनचे छोटे मोठे हवे तसे पीस आपल्याला करून घ्यायचे आहेत. स्वच्छ 2-3 पाण्यातून ते धुवून घ्यायचं आहे आणि 2 चमचे आलं लसूण पेस्ट लावून ह्याला अर्ध्या तासासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आलं लसूण पेस्ट ही एकदम व्यवस्थित चांगल्या प्रकारे अशी लावून घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित लागलेली आहे सर्व. त्याला आपण आता अर्धा तास बाजूला ठेवून देऊया. स्टेप दुसरी, इथे आपल्याला वाटपाची तयारी करायची आहे. 2 टमॅटो घेतले आहेत मध्यम आकाराचे कापून, थोडीशी कोथिंबीर, 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घ्यायचे आहेत आणि 1 किलोसाठी 1 पूर्ण नारळ इथे मी किसून घेतलेला आहे. आता मसाले बघूयात. 2 टेबलस्पून मी घेतला आहे गरम मसाला, 2.5 टेबलस्पून मी घेतला आहे मालवणी मसाला. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर 3 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घ्यायची आणि 3 टेबलस्पून तुम्हाला गरम मसाला घ्यायचा आहे. एव्हरेस्टचा चिकन मसाला मी इथे घेतला आहे, 5 रुपयाचं पूर्ण पॅकेट घ्यायचं आहे. हळद घेतली आहे 1 टेबलस्पून, कढीपत्ता घेतला आहे, थोडंसं जिरं घेतलं आहे, हिंग आणि 4-5 लसणीच्या पाकळ्या फोडणीसाठी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पूर्ण तुम्हाला साहित्याची लिस्टसुद्धा देणार आहे, तिथे पण तुम्ही साहित्य बघू शकता. चला आता वाटप तयार करून घेऊया. तव्यावर 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे. तेल हे चांगलं गरम झालं की सर्वात प्रथम कांदा आपल्याला चॉकलेटी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे एकदम चॉकलेटी झाला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया खोबरं आणि खोबरंसुद्धा सतत परतत राहायचं आहे. मध्यम गॅस ठेवायचा आहे आणि पूर्ण याचा रंग जो आहे तो बदलला पाहिजे. चॉकलेटी रंग होईपर्यंत आपल्याला हे खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे खोबरं मस्तपैकी आपलं भाजून तयार आहे. त्याला थंड करण्यासाठी मी प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता टमॅटो आणि कोथिंबीर याच्यामध्येच आपल्याला घालून हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. स्टेप तिसरी, 1 मोठं पातेलं घेतलं आहे, 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे. सर्वात प्रथम फोडणीचं सर्व साहित्य मी घालून घेतलं आहे. फोडणी ही चांगली तेलात परतून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये आपण आता जे चिकन आहे ते घालणार आहोत. फोडणी चांगली तडतडली की जे चिकन आपण आलं लसूण पेस्ट लावून ठेवलेली त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आणि चिकन शिजवताना त्याच्यामध्ये पाणी हे घालायचं नाही. आता हे आपल्याला झाकून चांगलं मध्यम गॅसवर 15 मिनटं शिजू द्यायचं आहे. व्यवस्थित याला मिक्स करूया आणि 15 मिनटासाठी याला चांगलं झाकण लावून आपण शिजू देऊया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा आणि ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. 15 मिनटानंतर तुम्ही बघणार तर चिकनला बघा एक प्रकारचं नैसर्गिक असं पाणी सुटलेलं असतं, त्याच्यामध्येच हे चिकन शिजलं जातं. आता घालूया वाटप. वाटप जे भांड्यात होतं त्यातसुद्धा मी पाणी घालून ते पाणी घेतलं आहे, कारण बरंच वाटप टोपाला चिकटलेलं होतं. आता अर्धा तांबे मी पाणी घातलं आहे. आता घालूया मसाले. हळद घातली आहे, मालवणी मसाला घातला आहे. आता घालूया गरम मसाला आणि एव्हरेस्टचा चिकन मसाला. हे 5 रुपयाचं पूर्ण पॅकेट इथे आपल्याला वापरायचं आहे. मसाले आहेत ते व्यवस्थित चिकनमध्ये आपण मिक्स करून घेऊया आणि आपल्याला जशी ग्रेव्ही हवी असेल तसं याच्यामध्ये पाणी आपल्याला घालायचं आहे. थोडंसं सुरुवातीला हे जास्तच पाणी घालायचं आहे, कारण मसाले आणि चिकन हे आता एकत्रितरित्या आपल्याला शिजवायचे आहेत आणि शिजल्यानंतर ते थोडं आटणार आहे. चवीनुसार मी घातलं आहे मीठ. व्यवस्थित सर्व मी मिक्स करून घेतलं आहे आणि आता झाकण लावून 15 मिनटासाठी हे आपल्याला शिजू द्यायचं आहे. 15 मिनटानंतर इथे आता आपल्याला चेक करायचं आहे की आपल्या चिकनला मसाले मीठ व्यवस्थित लागलं आहे की नाही. तर इथे आता मी चेक करते की आपलं चिकन टेस्टला कसं झालं आहे. जर इथे थोडंसं मीठ कमी वाटलं, मसाले तुम्हाला कमी वाटले, जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही इथे या स्टेपला मसाले ॲड करू शकता आणि परत 10 मिनटं चांगलं कड काढायचं आहे. तर माझं हे चिकन मस्तपैकी झणझणीत असं तयार झालेलं आहे. मीठ मसाला व्यवस्थित लागला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला, फेसबुकला, इंस्टाग्रामला, शेअर चॅटला जास्तीत जास्त लोकांना ही रेसिपी शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.